टोमॅटो चटणीसाठी लागलेले इंग्रेडिएंट्स आहे टोमॅटो, कांदा, मूग डाळ, तेल, जिरी, मोहरी, अगरचा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, हळदी पावडर, मीठ, लाल मिर्च पावडर आणि ही आहे कसुरी मेथी। कढईमध्ये तेल टाकूया, मग टाकूया जिरे, मग टाकूया मोहरी, ते तडतडल्यानंतर त्यात टाकूया कांदा, कांदा लालसर झालेला आहे, छान ब्राउन करून घ्यायचा आहे ला मीडियम मध्ये। मग त्याच्यानंतर मिर्च पावडर 2 चमचे, अर्धा चम्मच हळदी पावडर 2 चमचे, कांदा लसूण मसाला 2 चमचे, घरचा मसाला, हा घरचा काळा मसाला आहे, आणि मीठ चवीनुसार। आता मिक्स करूया, त्यानंतर टाकूया डाळ, मुगाची डाळ, आता पण मिक्स करूया। आता टाकूया थोडीशी कसुरी मेथी, माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाही आहे त्यामुळं मी थोडीशी कसुरी मेथी टाकतीये, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर टाका। त्यानंतर टाकूया डाळ, झाल्यानंतर टोमॅटो, टोमॅटो सॉफ्ट होऊन घेऊया आपण। आता हा टोमॅटो छान सॉफ्ट होण्यासाठी आपण त्याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवूया आणि याला थोडस शिजू देऊया। आता एक ह्याची वाफ झालेली आहे, वाफ काढलेली आहे, काहींना एकदम सॉफ्ट आवडतात तर काहींना असे, मग तुम्हाला किती सॉफ्ट पाहिजे हे तुमच्यावर अवेलेबल। आता 2-3 चमचे आपण टाकूया शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून घेतले होते त्याची हिची भरड केलेली आहे, बस खूप पण नाही थोडस। आता पी झालेली आहे टोमॅटोची चटणी, आपण ह्याला सर्विंग प्लेट मध्ये काढून घेऊया। रेडी टू ईट टोमॅटो चटणी कशी वाटली नक्की सांगा, त्यासाठी लाईक करा, कमेंट करा
आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. धन्यवाद.